एक शॉट दिले मी 2 सेकंड शॉट दिले बरं असल्यावर असं तसे आपलं जातं नाही सेकंड शॉट पिलं मागे हसू सुरू केलं श्रीमंतराव मग बोलता पार्क करते टेबल पडलाय तो सेकंड सेकंड नंतर जाऊन पहिले टेबल टेबल हो जात आहे काले टप्पाच्या प्रती नका इझी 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 ब्लॅक अँड व्हाईट बॉटल हो काम किती इझी दिले इतके इझी नका कानाला सांगते तिथलं इझी दे हां रेडी हो गया Don't see that. You have to start drawing it. Let's. पण हुंदीर झालो ना ते बिट्ट्यो घालचे पाय पाय ते का आले पॅकाट घे हातून ओके Continue, please. Over. असं असतं विनीता कन्फ्युजन झाला No talking. अशा येईल बाबा Monkey.